शिवाजी पार्क 1 BHK फ्लॅट आता फक्त 16 लाखात, तेही कुडाळसारख्या स्मार्ट शहरामध्ये. रेडी पोझिशनमध्ये फ्लॅट्स उपलब्ध. पत्ता शिवाजी पार्क, सत्कर हॉटेल रोड, कुडाळ. संपर्क 9422 379399 किंवा 9422 065 181. कुडाळ नगरपंचायतीच्या कार्यक्षेत्रामध्ये स्वच्छ सर्वेक्षणाअंतर्गत सर्वे सुरू आहे, परंतु हा सर्वे इथल्या स्थानिकांना माहिती नाही आहे. नेमके हे सर्वे करणारी जी मंडळी आहे ते थेट दिल्लीवरनं आलेत. दिल्लीवरनं येऊन प्रत्येकाच्या घरोघरी हे पोचत आहेत आणि आपल्यापर्यंत नगरपंचायतीची घंटागाडी येते का वगैरे विविध प्रश्न घेऊन हे पोचत आहेत. पण त्याचबरोबर कुडाळमधील नागरिकांकडनं आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल, लाईटीचं बिल असेल, या गोष्टींची देखील त्यांच्याकडनं कागदपत्रांची मागणी केली जाते. आणि एकूणच याबाबत कुडाळच्या नागरिकांना कुठल्याही पद्धतीची अगोदर माहिती न देता अशा पद्धतीची मागणी ही थेट घराकडे जाऊन करण्यामागचं नेमकं कारण काय हे विचारण्याकरता अर्थातच कोकणशाहीनं याचबाबतची माहिती जाणून घेण्याकरता आम्ही कुडाळच्या नगराध्यक्षा आफरीन करोल यांना फोन केला. त्यावेळी त्यांनी दिलेलं उत्तर मात्र धक्कादायकच होतं, कारण की कुडाळच्या नगराध्यक्षांनाच माहिती नाही की कुडाळच्या शहरामध्ये आता अशा पद्धतीचं कुठलं सर्वेक्षण होतं आहे आणि ही मंडळी प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन याबाबतची कागदपत्रांची माहिती घेत आहेत. नेमकं कुडाळच्या नगराध्यक्ष आमच्याशी फोनवरनं काय बोलल्यात पाहूया. पॅन कार्ड घेत आहेत. उद्या जर ह्याच्यातनं काही चुकीचा विषय झाला तर ह्याला जबाबदार कोण? मग ओके मी विचारते, कारण मला हा काही विषयच माहिती नाहीये, माझ्यापर्यंत अजून काही आलेलंच नाहीये. पण म्हणजे हे फारच धक्कादायक आहे. नगरपंचायतीच्या नगराध्यक्षांना हे माहिती नसलं हे धक्कादायक आहे. कारण मॅडम तुम्ही खरंच माहिती घ्या, कारण तुमचे नगरपंचायतीचे कर्मचारी तुम्हाला माहिती नसताना मग लोकांच्या घरी जाऊन आधार कार्ड पॅन कार्ड मागतात कसे? त्यांच्याबरोबर दिल्लीवरनं एक माणूस आले, ते हिंदीमध्ये बोलत आहे. लोकांनी आधार कार्ड पॅन कार्ड का द्यायचे हा प्रश्न आहे ना माझा. कसला सर्वे करतायत म्हणून सांगितलं त्यांनी? कसला सर्वे राणी साहेब? स्वच्छ सर्वेक्षणचा सर्वे सुरू आहे मॅडम. कुडाळच्या नगराध्यक्षांनी तर सुरुवातीला आपल्याला सांगितलं की याबाबतची मला कुठलीच माहिती नाही, पण त्यानंतर कदाचित त्यांच्या लक्षात आलं असेल की आपण कोकणशाहीशी बोलतोय, आपण पत्रकारांशी बोलतोय. त्यानंतर मात्र त्यांनी एकूणच आपल्या वक्तव्यावरती जी सर्वासर्व आहे ही सर्वासर्व केल्याचं चित्र देखील समोर आलं आहे. नेमकी नगराध्यक्षा आफरीन करोल यांनी काय सर्वासर्व केली आहे पाहूया. स्वच्छ सर्वेक्षणचा सर्वे सुरू आहे हे मला माहिती आहे, पण तो लक्ष्मीवाडीत सुरू आहे हे मला माहिती नव्हतं. हा, तो आमच्या वॉर्डमध्ये इकडे माझ्या वॉर्डमध्ये सुरू आहे ते मला त्यांनी आधी इन्फॉर्म केले. पण आता त्या वाडीत सुरू आहे हे मला माहित नाही. नाही मॅडम, विषय कसा झाला आहे, आपण नगरपंचायतीनं याबाबत कुठलंच प्रसिद्धीपत्रक हे ना आम्हा प्रेसला दिलं ना लोकांपर्यंत पोहोचवलं, आणि परस्पर आपली माणसं घरी जात आहेत, लोकांच्या आधार कार्ड पॅन कार्ड मागतायत. म्हणजे ठीक आहे, राणे साहेब इथलेच आहेत, राणे साहेबांविषयी माझा आक्षेप नाही, पण त्यांच्याबरोबर जे आहे ते हिंदीमध्ये बोलतात. आणि कसं म्हणजे कुडाळच्या नगराध्यक्ष आफरीन करोल यांनी सर्वासर्व केल्यानंतर पुन्हा एकदा त्यांनी सांगितलं की मी नगराध्यक्ष म्हणून मला या सर्वेक्षणाबाबतची सर्वेबाबतची काहीच माहिती नाही आहे. नेमकं त्यावेळी देखील ते काय म्हणाले ते पाहूया. आता तुम्हाला माहिती आहे ना कुडाळमध्ये काय होतंय? हो ते माहिती आहे. मी काय करते, स्वच्छता निरीक्षक आहेत त्यांच्याकडनं मी सगळी पूर्ण माहिती घेते काय विषय आहे तो, आणि मग मी सांगते. आणि लोकांची ती मागणी मी स्वच्छता निरीक्षक जे आहेत आमच्या विभाग प्रमुख आहेत त्यांच्याशी याबद्दल मी आता माहिती घेते, कारण त्यांनी आधी काय मला सांगितलं नव्हतं, एक नगराध्यक्ष म्हणून मलाही सांगितलं नव्हतं. आणि त्यामुळे मी आता ती पूर्ण माहिती घेते आणि मगच पुढची काय आहे ती त्यांची प्रोसिजर करायला सांगते. कुडाळच्या नगराध्यक्षा आफरीन करोल यांनी कोकणशाहीशी दूरध्वनीवरनं बोलताना नेमकं काय सांगितलं, कशा पद्धतीनं सर्वासर्व केली हे आपण ऐकलं. एकूणच याबाबतची अधिकची माहिती घेण्याकरता आम्ही जेव्हा थेट नगरपंचायतीच्या कार्यालयामध्ये गेलो त्या ठिकाणी एकूणच स्वच्छता या विषयाशी संबंधित असलेले कर्मचारी होते, अधिकारी होते, त्यांच्याशी आपण बोललो.
त्यांनी सांगितलं की ही जी टीम आहे ही टीम थेट दिल्लीवरनं येते, त्यामुळे नगरपंचायतीला याबाबत कुठल्याही पद्धतीची माहिती असण्याचं कारण नाही. म्हणूनच आम्ही कुठल्या पद्धतीचं प्रसिद्धीपत्रक जे हे लोकांना देऊ शकलो नाही, लोकांपर्यंत पोचवू शकलो नाही. पण कोकणशाहीचे थेट सवाल आहेत की आपल्याला जर ही टीम येते हे जर माहिती नव्हतं तर मग तुमच्याच नगरपंचायतीमधले ते राणेसाहेब म्हणून जे मी बोलत होतो, हे राणेसाहेब एकूणच त्या दिल्लीवरनं आलेल्या टीमबरोबर कसे काय दिसले? म्हणजे फक्त लोकांना प्रसिद्धीपत्रक लोकांपर्यंत न पोचवता त्यावेळी तुम्हाला हे काही माहिती नव्हतं की ही टीम येणार आहे, परंतु टीम इथं आल्यानंतर मात्र तुमचेच कर्मचारी हे थेट त्या दिल्लीच्या टीमबरोबर दिसलेत. अशा पद्धतीचे प्रश्न मात्र थेट कोकणशाहीच्या माध्यमातून लोकांकडूनही उपस्थित केले जात आहेत. अर्थात या विषयावरती नगरपंचायत प्रशासन आणि नगराध्यक्षा मॅडम नेमकी काय भूमिका घेणार आहेत याकडे मात्र आता संपूर्ण कुडाळ शहरासहित सिंधुदुर्ग जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलं. ब्युरो न्यूज कोकणशाही कुडाळ. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.